नमस्कार, आपण बघताय मुंबई तक। आयसीआयसीआय बँकच्या पूर्व सीईओ चंदा कोचर, त्यांचे पती दीपक कोचर यांना 23 डिसेंबर रोजी सीबीआयने अरेस्ट केली आहे। त्याशिवाय आज सकाळी वेणुगोपाल दूत, जे व्हिडिओकॉन इंडस्ट्रीजचे प्रमोटर होते, त्यांनाही अरेस्ट करण्यात आली आहे सीबीआयकडून। ह्या तिघांनाही आयसीआयसीआय बँक लोन फ्रॉड केस किंवा आयसीआयसीआय बँक लोन क्विड प्रो को केस या केसमध्ये अटक करण्यात आली आहे। ही केस 2019 सीबीआयने रजिस्टर केली होती, त्यानंतर ईडीने ही केस रजिस्टर केली। ईडीने पहिले या केसमध्ये इन्व्हेस्टिगेशनची सुरुवात केली होती, त्यानंतर 2019 जानेवारीमध्ये त्यांनी दीपक कोचर यांना अरेस्ट केलं होतं। तर नक्की ही केस काय आहे? 2009 व्हिडिओकॉन इंडस्ट्रीजने 28 लोनचे प्रपोजल आयसीआयसीआय बँकला दिले होते, त्यामध्ये 8 लोन प्रपोजल सँक्शन करण्यात आले होते। या 8 लोन प्रपोजलमधल्या 4 लोन प्रपोजल जी बँक लोन सँक्शन कमिटी होती, ती चंदा कोचर यांनी हेड केली होती, ते सँक्शन करणार होते। आणि त्यावेळेस 1875 कोटी रुपयांचा लोन व्हिडिओकॉन इंडस्ट्रीजला आयसीआयसीआय बँकने दिला होता। ह्या बँक लोनमध्ये सप्टेंबर 7, 2009 300 कोटीचा एक लोन आयसीआयसीआय बँकने व्हिडिओकॉन इंडस्ट्रीजला दिला, आणि 8 सप्टेंबर 2009 वेणुगोपाल धूत ह्यांनी या लोन अमाऊंटमधले 64 कोटी रुपये न्यू पॉवर रिन्युएबल्स प्रायव्हेट लिमिटेड ह्या कंपनीला ट्रान्सफर केले। तर न्यू पॉवर रिन्युएबल ही कंपनी कोणाची आहे? ही कंपनी आहे दीपक कोचर यांची, चंदा कोचर यांचे पती दीपक कोचर यांची कंपनी होती। तर 7 सप्टेंबरला आयसीआयसीआय बँकने 300 कोटीचा लोन दिला, आणि 8 सप्टेंबरला त्याच लोनमधले 64 कोटी रुपये त्यांनी दीपक कोचर यांना ट्रान्सफर केले। वेणुगोपाल धूत यांची जेव्हा चौकशी झाली होती ईडीकडनं 2020, तेव्हा त्यांनी हे सांगितलं की त्यांच्यावर दबाव आणला होता दीपक कोचर यांनी, आणि त्यांना सांगितलं होतं की जर का त्यांनी आयसीआयसीआय बँककडनं लोन घेतले नाही तर त्यांचे जे काही मागचे लोन्स आहेत ते NPA करण्यात येतील, म्हणजे नॉन परफॉर्मिंग ॲसेट्स असले असं डिक्लेअर करण्यात येणार, आणि त्यामुळे त्यांचे कंपनी बंद पडेल हेही सांगण्यात आलं होतं। तर त्यांच्यावर दबाव आणण्यात आला, आणि त्यानंतर चंदा कोचर ह्यांनी 4 लोन 2009 ते 2011 1875 कोटी रुपयांचे लोन व्हिडिओकॉन इंडस्ट्रीजला दिले, आणि ह्या लोन देताना कुठलेही रूल्स त्यांनी फॉलो नव्हते केले। जे रूल्स अँड रेग्युलेशन आयसीआयसीआय बँकचे होते लोन सँक्शन करताना, ते चंदा कोचर यांनी फॉलो केले नव्हते। त्यानंतर 2017 1730 कोटी रुपयांचा जो लोन होता तो एव्हरग्रीनिंग करण्यात आला, म्हणजे त्याला जिवंत कसं तरी ठेवला। व्हिडिओकॉन इंडस्ट्री ही पैसे परत देत नव्हती, किंवा जो दरमाही जो EMI द्यायचा होता ते त्यांनी परतफेड केली नव्हती, तरी तो लोन जिवंत ठेवण्यात आला होता, त्याला लाईव्ह ठेवला होता, आणि त्याला NPA डिक्लेअर करण्यात आला नव्हता। 2016 व्हिडिओकॉन इंडस्ट्रीजच्या वेणुगोपाल धूत यांनी CCI चेंबर दक्षिण मुंबई इकडचा एक 5.5 कोटीचा फ्लॅट क्वालिटी ॲडवायझर्स प्रायव्हेट लिमिटेड, जी दीपक कोचर आणि ह्यांचे फॅमिलीची एक ट्रस्ट आहे, त्यांना फक्त 11 लाख रुपयेमध्ये ट्रान्सफर केली। तेही समोर आला इन्व्हेस्टिगेशनमध्ये, ईडीच्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये, आणि आत्ता CBIने जेव्हा परत त्या केसची इन्व्हेस्टिगेशन सुरू केली तेव्हा चंदा कोचर, दीपक कोचर आणि वेणुगोपाल धूत यांना अटक करण्यात आलं आहे। जो आपण बघतोय की 1875 कोटी रुपये जे होते तो पब्लिक मनी होता, तो बँकेचा पैसा होता, त्याचा गैरवापर करून, आपल्या CEOच्या पोझिशनचा गैरवापर करून चंदा कोचर ह्यांनी रूल्स फॉलो न करता वेणुगोपाल धूत व्हिडिओकॉन इंडस्ट्रीजला लोन देण्यात आला होता, आणि त्यापैकी त्यांनी 64 कोटी रुपये दीपक कोचर यांच्या कंपनीत
गुंतवणूक करायला वेणुगोपाल धूत यांना फोर्स केला. त्याशिवाय 5.5 कोटीचा CCI चेंबरचा एक फ्लॅट त्यांनी वेणुगोपाल धूत यांच्याकडनं 2016 साली घेतला होता. ह्या केसमध्ये ED ने 78 कोटी रुपयांचा ॲसेट अटॅचमेंट केला आहे आणि CBI आता या केसची पुढची इन्व्हेस्टिगेशन करते आणि तेही पुढची जी क्रिमिनल प्रोसिडिंग आहे ते चंदा कोचर, दीपक कोचर आणि वेणुगोपाल धूत यांच्या विरुद्ध करण्यात येईल. कॅमेरा पर्सन राजू रेवणकर बरोबर दिवेश सिंह, मुंबई.